चमचमीत खमंग रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपण कोल्हापुरी मिसळ पाहिली. आज त्यातलाच आणखीन एक प्रकार पाहूया, तो म्हणजे पुणेरी मिसळ. तर सुरू करूया. मी पॅन गरम करत ठेवलाय. पॅन गरम झालाय, त्यात आपण घालूया तेल. 3 ते 4 टेबलस्पून तेल तापलं आहे. त्यात आपण घालूया अर्धा टीस्पून राई. राई तडतडली की आपण त्यात घालूया जिरं अर्धा टीस्पून. कढीपत्ता घालणार आहे मी. 6 ते 7 पानं कढीपत्त्याची घालायची आहे. थोडी जास्ती घातली तरी चालतील, कारण फ्लेवर त्याने खूप छान येतो. नेक्स्ट घालूया हिंग. आता घालूया कांदा. हा बारीक चिरलेला कांदा आहे आणि 2 कांदे मी घेतलेले आहेत. मिक्स करूया. आता यात मी हा हिरवा मसाला घालणार आहे. यात मी घेतले आहेत 2 मिरच्या, 6 ते 7 साधारण पाकळ्या आपल्या लसणाच्या आणि 1 इंच आल्याचा तुकडा आणि कोथिंबीर 1/4 कप. हे सगळं आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. थोडं पाणी घालायचं आहे यात. तर आता हा मसाला मी घालणार आहे आपल्या कांद्यामध्ये. हा मसाला आपल्याला छान तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे, म्हणजे त्या लसणाचा जो कच्चेपणा आहे ना, तो निघून जातो. आता यात आपण घालूया एक बारीक चिरलेला टोमॅटो. पुन्हा एकदा आपण हे मिक्स करून घेऊया आणि हे टोमॅटो शिजेपर्यंत आपण हे परतत राहूया. आता आपण सगळे मसाले घालूया यात. हळद अर्धा चमचा, लाल मिरची पूड 1 चमचा. यात मी हा गोडा मसाला घालणार आहे. हा मार्केटमध्ये कुठेही मिळतो आणि जर तुम्हाला हा घरी बनवायचा असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ह्याची लिंक दिलेली आहे, तर तुम्ही त्याप्रमाणे हा बनवू शकता. हा गोडा मसाला मी घालणार आहे साधारण 2 ते 3 टेबलस्पून. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. आता घालूया मीठ. तुमच्या चवीनुसार तुम्ही घालू शकता. मिक्स करूया. आता यात घालूया 1 कप मटकी. ही मोड आलेली मटकी आहे. मिक्स करूया. चार ते 5 कप पाणी. याला एक उकळी आली की आपण कव्हर करून हे शिजायला ठेवून देऊया. उकळी आली आहे, तर आता मी हे कव्हर करून ठेवणार आहे आणि शिजू देणार आहे साधारण 10 ते 15 मिनिटाकरता. 15 मिनिटं झाली आहेत. पाहूया आपली मटकी शिजली आहे का. हाताने अशी मस्त दाबली गेलेली आहे, त्यामुळे आपली मटकी शिजली आहे. तर आपण आता गॅस बंद करूया आणि प्लेटिंग करून घेऊया. पुणेरी मिसळमध्ये ना ही बटाट्याची भाजी घालतात. ही आपली नॉर्मल बटाट्याची भाजी आहे, जी आपण अगदी फोडणीला कढीपत्ता मिरची घालून जी आपण परततो, हळद थोडीशी बटाट्यामध्ये, तीच भाजी आहे. आणि यात फरसाण जात नाही, यात जाते शेव चिवडा. ह्याच्यात बेसिकली शेव ही जास्ती असते आणि थोडी बुंदी असते, थोडंसं फरसाणचं अगदी जरासं असतं आणि शेंगदाणे. तर आता आपण हे सर्व करायला घेऊया. ह्याची सर्व करायची पद्धत थोडीशी वेगळी आहे, मी तुम्हाला दाखवते. यावर मटकी आधी घालूया आपण. आता घालूया शेव चिवडा आणि आता तरी. थोडा कांदा आणि थोडीशी कोथिंबीर. ही झाली आपली पुणेरी मिसळ रेडी. यात तुम्हाला थोडासा आंबटपणा हवा असेल तर तुम्ही थोडा चिंचेचा कोळ घालू शकता, नाहीतर वरून लिंबू पिळू शकता. ही खायची आहे आपल्याला पावासोबत. अशा चटपटीत रेसिपीजसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे रुचकर मेजवानीला.